तिकडे बघा आपली रेसिपी रेडी झाली आहे. बनवली ना हो, भाजी. बरोबर गॅसवरती 8-10 मिनिटं ठेवली की आपली भाजी अशी टोटली रेडी होते बघा. मस्त झाली आहे. आज आपण कुठे जाणार आहे माहिती आहे काय? आपल्या स्टाफ मेंबरच्या घरी, वहिनींच्या घरी जाणार आहे. काय बघायला? रेसिपी बघायला. आता बघा, ते त्यांच्या घरी जी रेसिपी बनवणार ते आपल्या घरी पण तशीच बनवणार ना. तर आज ते फणसाचे कुऱ्याची रेसिपी बनवणार आहे. साहित्य मी काढायला सांगितलं आहे. तर त्यांच्या घरी न जाता आपण इकडेच जाऊया आणि ते बघूया ते कसे बनवतात. स्माईल बघ कशी चालू आहे तिकडे, स्माईल कशी देतात बघा. ह्याला काय म्हणतात एक्झॅक्टली मला जरा दाखवा. ते एक दाखवा माझ्या हातात. चिक बिक नाही ना त्याला काय असं? काढून आणले नाही. हा, तर हे स्वतःहून त्यांनी आणलेलं आहे. कच्चे फणसाचे घरी. तुला हे जास्त आवडतं तुला? हीच भाजी मी सांगितली होती तिला. ती बोलली माझ्याकडे फणसाची भाजी करायची आहे. मला भाजी घेऊन ये. ओके, भाजी नंतर घरी आणले. येस. तर आता शुभांगी कीरच्या किचन मध्ये तुम्हाला फणसाच्या घराची रेसिपी दिसणार आहे, ते पण लोकल माणसांच्या हातातून. बरोबर. आता हे लोकल झाले म्हणजे गावातले माणसं ना, गावातले महिला, त्यांच्या हातची रेसिपी कशी बनते. आपण त्यांच्या घरी ना जाऊ शकत, पण ते आपल्या घरी बनवू शकतात ना. आपण फॅशन बात बनवतो, पण गावच्या पद्धतीत बघायची हो. आपल्याला. आता त्यांना मी रिक्वेस्ट काय केली आहे की सर्व तुम्ही असे, आता बघा हे अखंड आहे असं, मग ते त्याला सोलतात आहे बघा. आणि बियाचं काय करायचं आपण? त्याच्यात टाकायचं चेचून. मग ते बाहेर का टाकले तुम्ही? ते डबल कव्हर आहे त्याला. ते एक दाखवा मग. आता मी कसं काय सर्व व्ह्यूअर्सला दाखवतोय ना. हां, ओके. हां, हे काय करायचं आता? दाखवा एक मिनिट. आता मम्मी जे दाखव चेचून काय करायचं ते दाखव. म्हणजे कसं आहे का चेचायचं? मग चेचून दाखवायचं होतं ना. अच्छा, भाजी स्वतःला आवडते. हो, भाजी आवडते म्हणून जोर लावायला लागली. आता याचं काय? याची साल काढायची वरची. दाखव. हे बघ. ओके, वरचे साल काढायचे म्हणजे अजून ते सफेद सफेद झालं. म्हणजे काजू कसे तसे दिसतात ते काजू सारखा. बरोबर ना. मेन भाजी बनवायची तर पहिलं हे शिकलं पाहिजे. हे सर्व करायचं, काढून टाकायची. ह्या बी त्याच्यामध्ये. इथे बघा एवढे सर्व भाज्या आहेत. साहित्य काय काय घेतात ते बघूया आता आपण. जेवण असलं बस झालं. आज स्पेशल फणसाची कुरीची भाजी बघा. पाहिजेत का जोडीदार न्यायला? 2-3 येतील आता बरोबर. राऊंड मारायला. आज पाठचं एन्व्हायरमेंट बघ किती छान वाटते. चल चल चल. हे बघ, हे चाललेत बघ, हे चालले बघ. चला. तिकडे बघा आपण हे व्यवस्थित पाण्यात ठेवून म्हणजे धुवून घ्यायचेत आपल्याला व्यवस्थित. हे पण आणि आपले बिया पण. आता सर्व कांदे चिरून घेतले. कांदे वहिनी किती घेतले इकडे तुम्ही? 2 कांदे. मीडियम का छोटे? मीडियम. सुरुवातीला आपण घेणार आहे तेल. अरे 2-3 हे डाऊल. डाऊल? हा, मग डाऊलच बोलतात त्याला. तिकडे आपण बघा तेलामध्ये लसूण किती टाकले आहे? 5-6 पाकळे. 5-6 पाकळ्या लसूण टाकले आहेत. आणि खोबरा लागणार आहे आपल्याला? हो, खोबरं लागणार आहे. ओके. इथे आपण टाकलेलं आहे मोहरी थोडीशी, कढीपत्ता, कांदा. 2 कांदे आपण मीडियम साईजचे घेतले. मला ही मम्मीने सांगितली म्हणून आणलात का गॅससाठी आणलात? मम्मीला आणले. मला भाजी आणायला सांगितली ना, नाही वाटणे करायची. आता बघा आमचे 5 व्हेज थालीची ऑर्डर आहे. तर 5 जणांना आज ही भाजी अवेलेबल होणार आहे. जर तुम्ही आमच्या कधी होमस्टेमध्ये आलात, पुरीची भाजी पाहिजे तर ह्यांचा चेहरा बघून घ्या. त्यांना वरती आले सर्विंग करायला की सांगा जरा पुरी घेऊन या, आम्हाला पण बनवून द्या. इकडे बघा आपण आत्ताच थोडंसं हिंग टाकलेलं आहे. चिमटीभर हिंग टाकलं ना ह्याच्यात. मला एक सांगा, ही भाजी तुम्ही कुठून शिकलात? आणि इकडे आल्यावर नवऱ्याने शिकवली? नाही, सासून शिकवली. ओके. माझी आई कशी पिवळी भाजी करायची आणि तिकडे लाल भाजी करतात. असं का? पण ती लाल चांगली लागते जरा. अच्छा, म्हणजे आईची चांगली नाही लागत? नाही, चांगली लागते आईची पण आता हे लोक गोड खूप का.
अच्छा, पिवळीची भाजी गोड, पिवळी भाजी गोड गोड असते. गोड लागते हा. लाल म्हणजे मसालेवाली भाजी, हा. ती जरा चांगली लागते. गोड गोड एकदमच फणस गोड असतो ना, हा. मग त्याला थोडा मसाला पाहिजे. हो. ओके. पण ज्यांना तिखट चालत नसेल मग त्यांना शेवटी गोड खावी लागणार. खायला पाहिजे. वहिनी तुम्हाला कोणती गोड आवडते, पिवळी आवडते का लाल आवडते? लाल आवडते. पिवळी पण छान लागते. हम्म. आपण इकडे व्हिडिओ का करतो, कारण आपण प्रत्येकाची पद्धत बघून घ्यायची. सर्व कोरीची भाज्या बनवत असतील पण आपापली पद्धत असते. तर इकडे आता वहिनी टाकतात आहे लाल तिखट. हा कलर लाल तिखट म्हणजे लाल तिखट म्हणजे हे तिखट. तिखटवाला. कश्मीरी नाही. हा, रेड चिली पावडर, हा. चिली पावडर टाकली. हा. आता इकडे आपण टाकतोय हळद, म्हणजे प्रमाणात जेवढं आपल्याला वाटतं तेवढं टाकतोय. तरी अर्धा चमचा टाकलाय, पाव चमचा हळद टाकली. आणि इकडे आपण हे टाकलं आहे धना जिरा आहे ना, हे हम्म. का गरम मसाला आहे? धना जिरा. धना जिरा. आणि इकडे टाकलाय आपण गरम मसाला. गरम मसाला. आणि इकडे आपण हे काश्मीरी रेड चिली पावडर, हे कलरसाठी आहे. हम्म. ते आपण बरोबर 1 चमचा चांगला टाकलाय. हे पहिले बिया टाकायचे आपण. हम्म. तिकडे बघा आपले बिया गेलेले आहेत. वा, हे एकदम छान दिसते ना भाजी. बटाटा फ्राय. काय आला बटाटा? बटाटा फ्राय सारखा लागून दिसतो. बटाटा फ्राय सारखं वाटेल, पण ते जरा कडक वाटणार ना. ते शिजले तरी एवढे नरम होणार नाही ते. नाही होतात, फक्त थोडं पाणी होतायला पाहिजे. मग होतात ते नरम. पाणी पण होतात ते. अरे वा. आता हे शिजू दे. किती झाकण ठेवायचं आपल्याला? आपण ठेवायचं. किती वेळ? 5 मिनिटं जाते. गॅस मोठा करूया ना. मोठ्या गॅसवर 5 मिनिटं. हां, आणि थोडंसं पाणी असल्यावरती तेव्हा तुम्ही त्याला थोडंसं मीठ टाकणार ना. नाही तर मला असं वाटलेलं का ह्या भाजीत मीठ लागतंय की नाही. अशी कोणता पदार्थ आहे ज्याला मीठ लागत नाही? असं कोणता पदार्थ ज्याला मीठ लागत नाही? घ्या, हा प्रश्न तुम्हा दोघांना पण आणि पूर्ण व्ह्युअर्सला पण सांगायचं. कोणता पण पदार्थ सांगा. असे हां, बरोबर. बरोबर ना. आता मीठ चहामध्ये, दूध नाही म्हणू शकत, दूध तर एक झाला, साहित्य झालं. चहामध्ये बरोबर मीठ नाही लागत. असं अजून तुम्ही सांगा. एक चहा मी सांगितले, घ्या. अजून तुम्ही सांगा, कमेंटमध्ये सांगा आम्हाला कोणत्या असे गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये मीठ लागत नाही. शिऱ्यामध्ये पण शिऱ्यामध्ये कोण कोण टाकणारे टाकतात. उपमामध्ये शिऱ्या टाकतो. नाही, आम्ही टाकतो. बघा, मीठ नाही, पण भांडण बरोबर होणार मीठामध्ये. नाही, मी शिऱ्यात टाकतो जरा. मला सांगितलं म्हणजे तुमच्या शिऱ्यामध्ये मीठ नसतं, पण ह्यांच्या शिऱ्यामध्ये मीठ असतं. आम्ही आता ह्याचा प्रसाद करतो त्याला पण मीठ टाकतो. म्हणजे थोडीशी चव यायला ना. थोडी चव येते मिठात. आता हे किती करायचं आपल्याला? ते शिजायला लागलं जरा. तरी माझ्या हिशोबाने 5-8 मिनिटं लागणार वाटतं त्याला, बरोबर ना. जरा आपण शिवलून बघणार आहे. गरम आहेत ते बघा. नाही झालेत ना? नाही, अजून वेळ लागणार. आता 3च मिनिटं झालेत अजून तुला. काजल चाललेली ऑफिसला. कोणत्या ऑफिसला चालली? मेडिकल ऑफिस. कुरिअर ऑफिसला. कुरिअर ऑफिसला काय कुरिअर करतो ते सरप्राईज तुम्हाला. पाणी पडलं. ही भाजी कुठून आणला तुम्ही? शिजलं थोडं. तिकडे बघा, आपण परत दुसऱ्यांदा चेक केलं, थोडंशी शिजलं, पण अजून शिजायला हवं ते. शिजू द्या. अजून शिजू दे ना. म्हणजे पहिली स्टेप आहे की आपण गरे न टाकता त्याचे बिया टाकलेले, हटलं टाकलेले आहेत, कारण ते पहिले शिजले पाहिजे, कडक असतात. नाही तर दोन्ही एकत्र टाकलात की ते कच्चे राहणार. ते शिजत नाही. पाणी काढायचं ना त्याचं सर्व. खोबऱ्यामुळे एक अजून चव येते. आता इकडे हा टोटल खोबरा किती घेतलंय? किती? 2 नारळाचं. नाही म्हणजे आता पूर्ण आपलं जेवण बनणार ते पूर्ण त्या ह्याच्यात बनणार ना. म्हणजे 2 नारळ आपल्याला तरी लागतात कमीत कमी. सोलकढी नसली तर. नसली तर, आणि सोलकढी असली तर सोलकढी तर लागतात. 4 नारळ लागते. तेच बोललो, 20-20 नारळ संपतात कसे 3-3 दिवसात ना. आता आपली भाजी थोडी ठेवायची आहे. आता ती वाफवून शिजेल. तिकडे बघा आपली रेसिपी रेडी झाली आहे. बनवली ना हो, भाजी. बरोबर गॅसवरती 8-10 मिनिटं ठेवली की आपली भाजी अशी टोटली रेडी होते बघा. मस्त झाली आहे. हा, कोथिंबीर स्वतःहून येते. झाकण मारल्याच्या आतोबात वरती येणार आता कोथिंबीर. तू टेस्ट करून दाखवतोस का? टेस्टिंगला तुलाच बोलवलंय मी. मला कशाला? मी तर खाते. तुझ्या आवडती भाजी आहे ना, हा, मग तू सर्वात जास्त सांगू शकते, कारण मी एवढी टेस्टिंग केलेली नाही या भाजीची. बरोबर. घे.
कशी झाली भाजी सांग, कारण एकदा वरती जायला सुरुवात झाली काय भरोसा नाही मग उरण्याची, बरोबर ना. हे आपण मस्त झाले, छान झाले. मस्करी नाही सांगत मी. ओके, एकदम मस्त झाले खरं. मला बघू द्या. मिरचीवर पण ही भाजी करतात अशी. पिवळी भाजी पण लाल भाजी पण करतात. एकदम छान झाली. आते नाही करते. आणि त्याच्यात ते हडं, हे बघ, हे हडं बघ. हडं नाही हटलं. खाऊन बघ. ते हटलं खाल्ल्यावर असं वाटतं ती काजूची भाजी खाल्ल्यासारखी काजूची वाटते. बिया. भाजी एकदम छान झाली आहे. एक फोड उचल. आणि अशा प्रकारे तुम्ही पण ही सर्व भाजी बनवा घरी. आणि नाही बनवायला जमली तर आमच्या होमस्टेमध्ये या खायला. जेव्हा पण अवेलेबल असेल तर आम्ही देऊ. एकदम छान भाजी बघा, वेगळा प्रकार काहीतरी. आणि सीझनल भाजी ही याच वेळी अवेलेबल होणार, बरोबर ना. त्यासारखीच लागते. छान एकदम पण. तिकडे बघा आज स्पेशल वेज थाली रेडी झालेली आहे, ज्यामध्ये आज आपण दिलेली आहे फणसाच्या घराची भाजी, वरण भात, लाल माठ भाजी, चवली बटाटा भाजी, बटाट्याची भजी, लोणचं, सॅलड, आमरस, चपाती, भात आणि एक पापड आपण तिथे बनवला आहे तो देणार आहे. तर हे 10 आयटम, पापड पकडून आपले 11 आयटम. तर इकडे झाले आपले 3 वेज थाली रेडी. तसेच हे जाणार आहे गोल्डन रूममध्ये. तसेच आपल्याला 2 वेज थाली रेडी करायचे जे जाणार आपल्या सिल्वर रूममध्ये. बघा आपल्याकडे फिरायला आलात तर अशी गाडी तुम्हाला मागू शकतो सॅडर. बस तिथे बघा आमच्याकडे आता मेथीचे लाडू बनवतात आहेत. आणि हे लाडू मी खास आजीसाठी बनवायला लावले त्यांना. आजीला तर भेटायला जाईल मी. आजीला कॉल केला होता काल की काय आवडीने खाल, तर मी बोललो लाडू खाईल का, तर बोलले हो लाडू खाईल. तर इकडे मी किती बनतील ते बघूया. आपण लास्ट टाइम पण बनवून दाखवले होते ना. लॉकडाऊन मध्ये मी बांधून नाही दिले होते. हो, रात्रीच्या रात्रीच बांधले मी सगळं तयार करून. किती होतील इकडे? भरपूर होतील. आजीला कमीत कमी 25, 20, 25, 30 गेले पाहिजे. बघा आपले काळू, बाळू आणि तिथे वाळू. आता तुम्हाला इकडे खाली दिसतात बाऊल, ते पण आपल्याला आपल्या गेस्टने गिफ्ट दिलेत. आणि माझ्या हातात जो पुडा आहे ना, एवढा मोठा पुडा जे आपण आणतो ना, ते पण आपल्याच गेस्टनी दिलेलं आहे. बघा इकडे जे बाऊल दिले हे पण आपल्याला गिफ्ट आहेत. आणि हे माझ्या हातात बिस्किट आहे ते पण आपल्या बोकोंसाठी गिफ्ट आहेत. त्यांना तिघांना वेगवेगळं दिलं नाही तर भांडतात ते. हे बघा तिकडे बघा आपल्या गोल्डन रूममध्ये जे आपले आलेत ना गेस्ट, त्यांच्यासाठी किती वाटलं का वहिनी ती पुसा जरा. त्यांच्यासाठी किती वाटल्या जातं ते तुम्ही बघा. आणि स्टॉकमध्ये तुम्हाला आता किती दिसत आहेत, किती दिसत आहे का वहिनी स्टॉकमध्ये? एकच. आता ते एक हिशोब बघायचा आहे की जेवणामध्ये किती आपल्याला लागणार आहेत, कारण हे जेवणासाठी मी ठेवले होते खाली. आणि बाकीचे आपल्याला द्यायचे. त्यांना आता पाहिजे आहेत 11 बॉटल नेणार आहेत, 11 बॉटल नेणार आहेत. तर आपले हेच बॉटल बघा किती झाले, 10 झाले, 10 वाटतं 10. आणि हे 11वा बॉटल, 11वी बॉटल. तर इकडे असा आमचा पूर्ण आमरसचा स्टॉक संपलेला आहे. आता हे खाली जे दिसतात ते तुम्हाला हे गेलेले आहेत, पैसे दिलेले आहेत, आमच्या ताटासाठी ठेवलेले आहेत. आता पुढच्या येणाऱ्यांना काय देणार मला समजत नाही आहे. इकडे बघा हे लास्ट आपला स्टॉक आमरस संपलेला आहे. बाय बाय.